मुलांनो हे चित्र कसलं आहे सांगा बरं? भोपळ्याचं. अगदी बरोबर. आज आपण अशाच एका भोपळ्याची कविता अभ्यासणार आहोत. चला ऐकूया, गाऊया. एक तांबडा भोपळा. इयत्ता दुसरी, विषय मराठी. कवितेचं नाव आहे एक तांबडा भोपळा. ऐकूया, गाऊया. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कुणी तारा छेडका साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुणूक टुणूक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठं होता पाळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला.